हेल्लो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्टसाठी आपण पूर्णपणे युनिट वाईज टॉपिक वाईज सिरीज पाहत आहोत. गाईज, यामध्ये आपण पाहत आहोत ICT म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. यावर आपले हे 3rd नंबरचे लेक्चर आहे. याआधी 2 लेक्चर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते पाहिले नसतील, त्याचबरोबर टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड आणि आपला हायर एज्युकेशन हे तिन्ही टॉपिक मी कवर केले आहे. यांना याचे सेकंड 2 लेक्चर अशी सर्व गोष्टी मी कवर केल्या आहे. ज्यांनी ते पाहिलं नसेल त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही कवर करू शकता. गाईज, आपण या व्हिडिओमध्ये सुरू करणार आहोत लेसन नंबर 3rd जे ICTचे आहे. यामध्ये आपण काही टर्म्स होणार म्हणजे टर्मिनॉलॉजी आहेत ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. मागचं सेकंड लेक्चर होतं, त्यामध्ये आपण काही टर्म्स पाहिलं त्या, आणि यामध्ये त्याच टर्म्सला कंटिन्यू करत काही नेक्स्ट टर्म आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये कवर करणार आहोत. आता यामध्ये आपण काय कवर करणार तर ते पाहूया. तरी तुम्ही पाहू शकता, हा आपला ICTचा सिलेबस जो पेपर फर्स्ट आहे त्याचा सिलेबस पाहतोय आपण. यामध्ये टर्मिनॉलॉजी हे दिसतंय तिथं, त्याला आपण सेकंड लेक्चर आणि हे लेक्चर आपलं 3rd या दोन्ही लेक्चरमध्ये आपण या टर्मिनॉलॉजी कवर करत आहोत. आणि जे ॲब्रिव्हिएशन आहेत ते आपण लेक्चर फर्स्टमध्ये कवर केले ते. बघायचं यामध्ये आपण काही टर्म डिस्कस करणार. एक मिनिट, सॉरी. ह्या टर्म डिस्कस झाल्यानंतर आपण एक सेकंद नेक्स्ट टॉपिकला सुरू करू. म्हणजे नेक्स्ट टॉपिक म्हणजे ज्या इंटरनेटच्या बेसिक गोष्टी आहेत, नंतर ईमेलच्या त्या आपण म्हणतो CCC, यामध्ये काय येतं, B2C मध्ये, म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण यामध्ये डिस्कशन करणार. त्यानंतर ऑडिओ व्हिडिओ कॉन्फरन्स वगैरे आहेत ते आपण डिस्कशन करणार. हे फर्स्ट पॉईंट आहे तो आपला ह्या 3 लेक्चरमध्ये कवर होत आहे. तर सुरू करू लेक्चर. त्याआधी गाईचं जे विद्यार्थी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपले VPD एज्युकेशन नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, त्याला जॉईन विसरू नका, जेणेकरून कोणतेही तो अपडेट असेल सेटनेटबद्दल ते तुम्हाला तिथे भेटत जाईल. तर सुरू करूया लेसन. तर आपण पाहतो इम्पॉर्टंट टर्म. कालच्या लेक्चरमध्ये आपण इम्पॉर्टंट पाहिलं होत्या आणि यामध्ये पण इम्पॉर्टंट टर्म पाहणार आहोत. वाईज टर्म आहे सायबर व्हेंटिंग. या शब्दाचा अर्थ मी जे तुम्हाला सांगतोय तोच लक्षात ठेवा. सायबर व्हेंटिंग म्हणजे काय? जर तुम्हाला भांडण एखाद्यासोबत करायचं असेल ना, तर ते कशाच्या साहाय्याने करायचं? इंटरनेटच्या साहाय्याने करायचं. म्हणजे सायबर व्हेंटिंग इज द ॲक्ट ऑफ बॅड माउंटिंग about one's employer, senior executive, colleagues, etc. using website and making such comments public for all to see them. म्हणजे काय? आपण एखाद्या, फॉर एक्झाम्पल, आता तुम्हाला एखाद्या गोष्टीचा राग येतोय, तर त्या गोष्टींचा राग येतोय तर तुम्ही काय करणार? म्हणजे त्या पर्सनच्या फेसबुक पेजवर जाणार आणि तिथे काहीतरी वाईट कमेंट करणार त्या पर्सनबद्दल, किंवा त्या पर्सनबद्दल काहीतरी वाईट पोस्ट करणार. त्याला म्हणतो आपण सायबर व्हेंटिंग. म्हणजे त्या पर्सनचा राग तुम्ही कुठे व्यक्त केला? इंटरनेटच्या माध्यमातून. कुठे व्यक्त केला? एखाद्या वेबसाईटवर केला, एखाद्या पोस्ट मार्फत तो इंटरनेटच्या साहाय्याने व्यक्त केला. त्याला म्हणतो आपण सायबर व्हेंटिंग. सायबर व्हेंटिंगचा अर्थ सोप्या साध्या भाषेत, इंटरनेटच्या साहाय्याने काय करायचं? समोरच्याशी भांडायचं. म्हणजे भांडणं आपण इंटरनेटच्या साहाय्याने केलं तर सायबर व्हेंटिंग म्हणतात. मग ते कसे असू शकतं? इंस्टाग्रामवर तुम्हाला दुसरा एखादा पर्सन असेल, त्याची तुम्हाला एखादी पोस्ट, म्हणजे तो तुमचा पर्सनली भांडण तुम्हाला करायचं असेल त्याच्यासोबत, तर तुम्ही इंस्टाग्रामवर त्याच्या अकाउंटवर काहीतरी वेगळ्या पोस्ट करणार. म्हणजे त्यानंतर म्हणजे किंवा त्याने एखादा पोस्ट केली त्यामध्ये तुम्ही वाईट कमेंट करणार. असं हे भांडण असतं, त्याला म्हणतो आपण सायबर व्हेंटिंग. तर असं हे जर्नली कुठं घडतं? ट्विटर असतात पहा, ट्विटरवर एखाद्याने ट्विट केलं ना, त्यावर लगेच दुसरे काय करतात? आक्षेप घेतात. म्हणजे त्या ट्विटरवर ते भांडण करत असतात, त्याला म्हणतो आपण सायबर व्हेंटिंग. योग्य प्रकारे कळालं असेल सायबर व्हेंटिंगचा अर्थ काय? तर इंटरनेटच्या माध्यमातून भांडण करायचं. इंटरनेट यूज करायचं कशासाठी? भांडणसाठी. त्याला म्हणतो सायबर व्हेंटिंग. नंतर आहे सेकंड कन्सेप्ट, व्हॉइस लाईन. व्हॉइस लाईन म्हणजे काय? ती फॉर एक्झाम्पल एक लाईन आहे, कशाची पण? व्हॉइसची. म्हणजे काय? ऑर्डिनरी टेलिफोन असतो, त्याला इंटरनेटशी कनेक्ट केलं ना, त्याला म्हणतो आपण व्हॉइस लाईन. हा टेलिफोन आहे, तो जर इंटरनेटशी कनेक्ट झाला तर त्याला आपण व्हॉइस लाईन म्हणतो. ही कन्सेप्ट ॲज इट इज अशीच एकदा एक्झाम्पलला विचारली होती, म्हणून मी इथे ॲड केली आहे. लक्षात ठेवा, ऑर्डिनरी म्हणजे आपला नॉर्मली जो टेलिफोन असतो त्याला इंटरनेटशी जोडल्यानंतर आपण जे स्पीक करतो त्याला म्हणतो आपण व्हॉइस लाईन. 2 कन्सेप्ट झाले आपल्या. 3rd कन्सेप्ट आहे पार्ट्स ऑफ ईमेल ॲड्रेस. म्हणजे कन्सेप्ट नाही आहे, फक्त ईमेल ॲड्रेसबद्दल शॉर्टमध्ये एक थोडीशी माहिती घेतली आहे, 1 लाईनर. तर ईमेल ॲड्रेसचे पार्ट किती असतात हे 1-2दा एक्झामला विचारलं आहे, म्हणून मी ते ॲड केलं आहे. तर ईमेल ॲड्रेसचे बेसिकली 2 पार्ट असतात. आता कोणता? फॉर एक्झाम्पल, हा तुमचा ईमेल ॲड्रेस आहे, डॅश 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 हा ईमेल ॲड्रेस आहे. इथून पुढं @gmail.com हा एक पार्ट. जो @चा पुढचा आहे ना, तो एक पार्ट असतो, आणि तुमचं जे नाव आहे तो एक पार्ट. म्हणजे डॉमेन आहे जीमेलचं @gmail.com. इथं पहा, इथं दिला आहे, मी लिहिला आहे इथं, हे पहा. जो पार्ट आहे तो 2 पार्ट असतात.
तो पार्ट. पहिला कोणता? हा @पर्यंत पहिला पार्ट. आणि पुढचं gmail.com हा काय दुसरा पार्ट. तर लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सांगतो. फर्स्ट पार्ट कोणता? जो तुमचा नेम असन त्याच्यासोबत @ नंतर सेकंड पार्ट gmail.com हे काय डॉमेन आहे त्या जीमेलचं. gmail.com हे प्रत्येक ॲड्रेसच्या पुढं असतं. म्हणजे जीमेलचा ॲड्रेस आहे त्याच्या प्रत्येक पुढं असतं @gmail.com. आता स्पेलिंग थोडं चुकलं आहे, लक्ष देऊ नका. टायपिंग जर करणारे दुसरे विद्यार्थी असतात त्यामुळे स्पेलिंग चुकू शकतात. तर @gmail.com हे काय डॉमेन आहे. आणि जो तुमचा पुढचा ॲड्रेस असेल तो ॲड्रेस, असा 2 पार्ट कसं असतात जीमेलचे असतात. म्हणजे का मी ॲड केलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की ईमेल ॲड्रेसचे काय असतात 3 पार्ट असतात. म्हणजे हा एक ॲड्रेस पूर्ण, नंतर जीमेल एक आणि नंतर .com एक. म्हणजे असं हा एक झाला फर्स्ट, नंतर जीमेल सेकंड आणि कॉम हे 3. तर 3 नाही, हे gmail.com हे एक झालं पूर्णपणे आणि त्याच्या आधीचं ते एक पार्ट. असे 2 पार्ट असतात जीमेलचे असतात. लक्षात ठेवा. एक्झामला विचारला आहे, पुन्हा विचारू शकतात की ईमेलचे किती पार्ट असतात. तर तुम्हाला लक्षात ठेवायचे 2 पार्ट असतात. त्यानंतर आहे HTML. म्हणजे काय तर हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज आपण फर्स्ट लेक्चरमध्ये त्याचा फुल फॉर्म पाहिला होता, पण याबद्दल थोडीशी डीपमध्ये इन्फॉर्मेशन सांगतो. फर्स्ट लेक्चरमध्ये सांगितली होती तीच रिपीट सांगणार आहे. हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज याच्या मार्फत काय करतात, जी वेबसाईट आहे त्यांना डिझाईन करतात, किंवा तुम्हाला वेबसाईट जर क्रिएट करायची असेल कशावर, इंटरनेटवर, तर तुम्ही हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज याच्यामार्फत काय करू शकता, तुमची वेबसाईट क्रिएट करू शकता किंवा वेबसाईटला एडिट करू शकता. लक्षात ठेवा. किंवा डिझाईन करू शकता. हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज हे प्रोव्हाइड करतो तुम्हाला कायसाठी, तर वेबसाईट डिझाईन करण्यासाठी किंवा त्या वेबसाईटला एडिट करण्यासाठी किंवा क्रिएट करण्यासाठी. लक्षात ठेवा. हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज ह्या 4 कन्सेप्ट या पेजमधल्या झाल्या. लक्षात ठेवा. पेपरला येऊ शकतात. सर्व आलेल्या प्रिव्हियस इयरच्या कन्सेप्ट आहेत म्हणून मी ते ॲड केले आहेत. त्यानंतर आहे पुअर रिकॉल. पुअर रिकॉल म्हणजे काय, आता हे सर्व कन्सेप्ट येऊन गेलेले आहेत पेपरला, त्याच आपण पाहतोय. पुअर रिकॉल म्हणजे काय, तर आपण मोठा डाटा गोळा केला आणि त्यापासून जे आपल्याला इन्फॉर्मेशन भेटली ना ती थोडी भेटली. आता डाटा आणि इन्फॉर्मेशनचा तुम्हाला बेसिक फरक आपण रिसर्च ॲप्टिट्यूडमध्ये कव्हर केला होता. डाटा म्हणजे काय, सर्व माहिती जी तुम्हाला लागत पण नाही, म्हणजे अनप्रोसेस इन्फॉर्मेशन असते, तो म्हणजे डाटा. आणि इन्फॉर्मेशन म्हणजे काय, त्याला प्रोसेस करून जी गोष्ट आपल्याला फक्त जी आपल्याला बेसिक गोष्ट पाहिजे तीच जी भेटते ना त्याला म्हणतो आपण इन्फॉर्मेशन. म्हणजे जे पाहिजे ते इन्फॉर्मेशन. आणि डाटा म्हणजे काय, जे नको आहे ते सर्व गोष्टी त्या संदर्भात, त्याला म्हणतो डाटा. आता पुअर रिकॉल म्हणजे काय, तुम्ही मोठा डाटा गोळा केला पण त्याच्यातून इन्फॉर्मेशन तुम्हाला छोटी भेटली. फॉर एक्झाम्पल रिकॉल म्हणजे आता याचं एक उदाहरण सांगतो. तुम्हाला सेट एक्झामचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहिजे. तुम्ही गुगलवर गेले आणि टाकलं प्रिव्हियस इयर सेट एक्झामचे क्वेश्चन, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन ऑफ सेट एक्झाम असं तुम्ही गुगलवर टाकलं, तुम्हाला तिथं बरेच क्वेश्चन आले आणि त्यामध्ये तुम्हाला एक PDF अशी भेटली. त्या PDF दिलं आहे की हेडलाईन दिली PDFला की प्रिव्हियस इयर क्वेश्चन. तुम्ही त्याला डाउनलोडिंग केलं आणि ती PDF निघली तुम्हाला 2000 पेजची. आणि त्या 2000 पेजच्या PDF फक्त तुम्हाला एकच क्वेश्चन पेपर भेटला. म्हणजे तुमच्याकडे डाटा किती आला, 2000 पेज हा डाटा आला आणि त्याच्यात एकच क्वेश्चन पेपर आहे. इन्फॉर्मेशन किती आहे, एकदम थोडी छोटी इन्फॉर्मेशन आहे. म्हणजे 3 ते 4 पेजचं एक क्वेश्चन पेपर आहे, तो एवढ्या मोठ्या 2000 पेजच्या PDF तुम्हाला शोधावा लागला. म्हणजे काय, पुअर रिकॉल. इथं रिकॉल कसा आहे तुमचा पुअर आहे. पुअर म्हणजे कमी, म्हणजे गरीब म्हणतो आपण साध्या सोप्या भाषेत. इन्फॉर्मेशन तुमच्याकडे डाटा मोठा होता पण त्याच्याकडून जी इन्फॉर्मेशन भेटली ना, हे पहा व्हेरी लिटल इन्फॉर्मेशन, एकदम कमी इन्फॉर्मेशन भेटली, त्याला म्हणतो आपण पुअर रिकॉल. उदाहरण सांगितलं तुम्हाला की तुम्हाला सेट एक्झामचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहिजे होते, तुम्ही इंटरनेटवर गेले, तिला टाकलं, एक PDF आली तुम्हाला सेट एक्झाम प्रिव्हियस इयर क्वेश्चन. तुम्ही तिला डाउनलोडिंग केल्यानंतर तुम्हाला कळालं की 2000 पेजची PDF आहे आणि त्याच्यात PDF फक्त 2 ते 3 पेजची एकच क्वेश्चन पेपर तुम्हाला सेटची भेटली. म्हणजे पुअर रिकॉल. इन डाटा खूप मोठा पण इन्फॉर्मेशन एकदम थोडी लिटल, तर म्हणजे पुअर रिकॉल. एकदम तुम्हाला बेसिक सांगतोय, पुन्हा सांगतोय, लक्षात राहा. म्हणून कळत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करत चला. नंतर अरिथमॅटिक मीन किंवा अरिथमॅटिक लॉजिक युनिट म्हणजे काय, अरिथमॅटिक मीन म्हणलं मी, ते नंतर स्टॅटिकची कन्सेप्ट आहे ते पाहू आपण. इथं आहे अरिथमॅटिक लॉजिक युनिट. अरिथमॅटिक लॉजिक युनिट म्हणजे काय, ALU फुल फॉर्म येऊ शकतो, अरिथमॅटिक अँड लॉजिक युनिट असंही असतं ते. आता अरिथमॅटिक अँड लॉजिक युनिट हे कशासाठी असतं, तर करायचं असं तेव्हा ALUचा उपयोग होतो. लक्षात ठेवा. कोणतेही तुम्हाला एखादी गोष्ट कॅल्क्युलेशन करायची असेल कॉम्प्युटरमध्ये तेव्हा कोण वर्किंग करत असतं, ALU म्हणजे अरिथमॅटिक लॉजिक युनिट. लक्षात ठेवा. आणि कशाचा पार्ट आहे, सेंट्रल प्रोसेसिंग म्हणजे CPUचा पार्ट आहे. लक्षात ठेवा. CPUचा पार्ट एक ALU कशासाठी यूज होतो,
तर कॅल्क्युलेशनसाठी यूज होतो, लक्षात ठेवा. नंतर ब्लॉग. आता ब्लॉगबद्दल सर्वांना माहीत असेल, जे एक पर्सनल वेबसाईट असते त्याला आपण ब्लॉग म्हणतो. त्या पर्सनल वेबसाईटवर तुमचं कोणतीही गोष्ट असू शकते. तुमचे जर्नल असू शकतात किंवा तुमचं एखादं आर्टिकल असू शकतं किंवा एखादी स्टोरी असू शकते किंवा एखादी पोएम असू शकते. कोणतीही गोष्ट ब्लॉगवर असते ती काय असते, पर्सनल किंवा कॉर्पोरेट, म्हणजे प्रत्येकाची वैयक्तिक असते. ती वैयक्तिक वेबसाईट असते, त्याला म्हणतो आपण ब्लॉग. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही पाहता की जे आपलं शिक्षा किंवा आपलं म्हणजे एज्युकेशनचे काही काही प्लॅटफॉर्म आहेत त्यांचे पर्सनल काही वेबसाईट आहेत, त्याला आपण ब्लॉग असं थोडक्यात म्हणतो. नंतर आहे हेक्साडेसिमल नंबर. आता हेक्साडेसिमल नंबर हे आपण पुढे पाहणारच आहोत, आता फक्त बेसिक सांगतो. हेक्साडेसिमल नंबर विचारले तर किती असतात, ते 16 असतात. कसे असतात, 0 ते 9 हे किती झाले, 10 झाले. म्हणजे 0 1 आणि 9 पर्यंत 9, म्हणजे टोटल किती झाले, 10 झाले. लक्षात ठेवा, 0 ते 9 हे 10. नंतर जे आहे A to F, म्हणजे ABCDEF असे 6, हे 10 आणि हे 6, टोटल किती झाले, 16 झाले. म्हणजे A to F हे 6 झाले आणि 0 ते 9 हे किती झाले, 10 झाले. म्हणजे याला म्हणतो आपण हेक्साडेसिमल नंबर, म्हणजे 16 नंबर असतात. त्याच्यात सिक्वेन्स विचारला होता की काय येतं, तर 0 ते 9 ही सिक्वेन्स येतो किंवा A to F हा एक्झामला येतो, लक्षात ठेवा. तेव्हा आपण म्हणतो हेक्साडेसिमल नंबर. नंतर ऑक्टल सिस्टीम. आता ऑक्टल म्हणजे काय, तर 0 ते फक्त 7, म्हणजे ते कसं आहे पहा, तुम्ही म्हणता 8 कसं काय डिजिट होते ऑक्टलमध्ये, तर 0 1 नंतर 1 2 3 4 5 6 7, म्हणजे किती झाले, 1 2 3 4 5 6 7 8 झाले का, 8 आहे. म्हणजे ऑक्टल सिस्टीम. लक्षात ठेवा, जे सायन्स फॅकल्टीचे विद्यार्थी नाहीत, आर्ट्सचे आहेत, त्यांना हे थोडंसं नवीन वाटत असेल म्हणून मी डीपमध्ये थोडं सांगतो. सायन्सला वाटून हे काय बेसिक सांगताय सर, पण हे बेसिक असलं तरी जे आर्ट्स फॅकल्टी असेल किंवा कॉमर्स फॅकल्टी असेल किंवा अदर एखादी फॅकल्टी असेल त्यांच्यासाठी हे खूप नवीन आहे. म्हणून ऑक्टल सिस्टीममध्ये लक्षात ठेवा किती डिजिट असतात, 8 डिजिट असतात आणि हेक्साडेसिमलमध्ये किती असतात, 16 डिजिट असतात. लक्षात ठेवा, एक्झामला येऊ शकतं आणि आलेलं आहे, याआधी भरपूर वेळा आलेलं आहे म्हणून मी ते ॲड केलं आहे. नंतर ऑपरेटिंग सिस्टीम. ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय, जे आपलं हार्डवेअर आहे प्लस हार्डवेअर अँड काय सॉफ्टवेअर, हे दोघांना मॅनेज करतं, दोघांचं कॉम्बिनेशन करून कॉम्प्युटरला योग्य प्रकारे काय करतं, वर्किंगमध्ये आणतं, त्याला म्हणतो आपण ऑपरेटिंग सिस्टीम. आता ऑपरेटिंग सिस्टीम याचं तुम्हाला डेफिनेशन पाठ ठेवण्याची गरजेचं नाही, पण त्याचे एक्झाम्पल आहे ना, ते विचारतात की खालीलपैकी कोणतं ऑपरेटिंग सिस्टीम आहे किंवा कोणतं ऑपरेटिंग सिस्टीम नाही. म्हणजे असे बरेच ऑप्शन देतात आणि तुम्हाला विचारतात याच्यातलं कोणतं ऑपरेटिंग सिस्टीम नाही आहे किंवा आहे. त्यासाठी एक्झाम्पल लक्षात ठेवा, ऑपरेटिंग सिस्टीम कोणते कोणते आहेत. मायक्रोसॉफ्ट विंडो हे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. नंतर लिनक्स हे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. नंतर मॅक हे पण ऑपरेटिंग सिस्टीम आहे आणि सन अलेक्सा हे पण ऑपरेटिंग सिस्टीम आहे. लक्षात ठेवा, एक्झामला आला आहे यावेळेस आणि मागच्या वेळेस पण आलं. ऑपरेटिंग सिस्टीम कोणते आहेत, मायक्रोसॉफ्ट विंडो, नंतर लिनक्स, नंतर मॅक, नंतर सन अलेक्सा हे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. आणि ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय, हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर यांना मॅनेज करण्याचं काम करतं ऑपरेटिंग सिस्टीम म्हणतात. त्या कॉम्प्युटरबद्दल बोलतोय आपण. त्यानंतर कंपायलर आणि इंटरप्रेटर हे दोघं पण गोष्टी तुम्हाला संघच लक्षात ठेवायचं आहे. कंपायलर म्हणजे काय, जी आपली हाय लेवल लँग्वेज असते कॉम्प्युटरची त्याला कुठं कन्वर्ट करायचं, लो लेवल लँग्वेजमध्ये कन्वर्ट करायचं. हाय टू लो लँग्वेज कन्वर्ट करतो, त्याला म्हणतो आपण कंपायलर. पण ते कसं, तर सगळी लेवल म्हणजे सगळी लँग्वेज एकच कटी, त्याच्यातले एरर वगैरे सर्वात लास्टला डिटेक्शन करणार. लक्षात ठेवा, मी जे ओरली सांगतोय ते लिहून घ्या. कंपायलर काम काय करतं, हाय लेवल लँग्वेज आहे त्याला लो लेवल लँग्वेजमध्ये कन्वर्ट करतं, इथपर्यंत कळालं. पण ते कसं करतं, सर्व लँग्वेज आहेत ना एकाच खटी कन्वर्ट करतं आणि त्यातले एरर असतील, काय ग्रामॅटिकल मिस्टेक असेल, ते कसं नंतरून पूर्णपणे कन्वर्ट झाल्यानंतर ते शो करतं, त्याला म्हणतो आपण कंपायलर. आता थोडंसं जे आपलं आहे इंटरप्रेटर हे थोडं वेगळं आहे. यामध्ये सेम तसंच हाय लेवल लँग्वेज लोअरमध्ये कन्वर्ट होणार, पण कशी होणार, स्टेटमेंट बाय स्टेटमेंट. म्हणजे जे एरर आहेत ना, ती ही लाईन कव्हर केली का त्याने कोणी इंटरप्रेटरनी लगेच याची एरर इथं दाखवणार, नंतर सेकंड लाईनला त्याची एरर इथं दाखवणार. म्हणजे कंपायलर आणि इंटरप्रेटर यात फरक इतकाच, दोघं पण काय करतात, हाय लेवल लँग्वेजला लो लेवल लँग्वेजमध्ये काय करतात, कन्वर्ट करतात. पण जे कंपायलर करताना कन्वर्ट त्यावेळेस काय होतं, पूर्णपणे कन्वर्ट एकाच खटी करतं आणि लास्टला एरर शो करतं. तसं इंटरप्रेटर वेगळं असतं, ते जसं म्हणजे जसं जसं कन्वर्ट करेन लाईन बाय लाईन तसं एरर लगेच शो करत चालतं. फक्त यात डिफरन्स आहे, लक्षात ठेवा. एक्झामला खूप वेळा विचारला आहे आणि विचारण्याचे चान्सेस पण आहेत. त्यानंतर आहे, कळत नसेल तर एकदा व्हिडिओ पुन्हा रिपीट करा आणि पहा बरं का, कळलं योग्य प्रकारे. नंतर नेटिकेट. नेटिकेट म्हणजे काय, आता हे कळत नसेल थोडं ब्राईटनेस वाढवा तर तुम्हाला योग्य प्रकारे कळेल. नेटिकेट म्हणजे काय, तर इथिकल प्रोटोकॉल असतो.
कशाचा? म्हणजे इंटरनेटवर कोणत्या गोष्टी रॉंग आहे, कोणत्या राईट आहे, हे गोष्ट डिफाईन कोण करतं? नेटिक्वेट करतं. नेटिक्वेट ही टर्म आहे, ते एक इथिकल प्रोटोकॉल आहे. कशासाठी? इंटरनेटसाठी. म्हणजे इंटरनेटवर कोणत्या गोष्टी इथिकल आहे, कोणत्या नाही, ते नेटिक्वेट ही एक टर्म डिस्क्राईब करते. नंतर आहे ई यंत्रा. ई यंत्रा म्हणजे काय? तर इलेक्ट्रॉनिक रोबोट असतो. आता यंत्रावरून लगेच कळेल यंत्र. यंत्र म्हणजे काय? रोबोट. तर इलेक्ट्रॉनिक रोबोट म्हणजे ई यंत्रा. नंतर व्हर्च्युअल मेमरी. आता हा कन्सेप्ट बऱ्याच वेळा एक्झामला आलाय, नेट एक्झामला बऱ्याच वेळा विचारला आहे. व्हर्च्युअल मेमरी म्हणजे काय? तर एक्स्ट्रा जी लॉंग म्हणजे मोठी मेमरी असते पण ती दिसत नाही कुठं. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं गुगल ड्राईव्ह असतं बा, त्यामध्ये तुम्ही बरेच फोटो वगैरे लोड करून ठेवता. गुगल ड्राईव्ह ही मेमरी फोनमध्ये असते का? नाही. ती कुठं असते? व्हर्च्युअल असते, म्हणजे इनव्हिजिबल असते, दिसत नाही तुम्हाला, पण ती असते. कुठं असते? गुगलमध्ये असते. त्याला म्हणतो आपण व्हर्च्युअल मेमरी. म्हणजे फोनमध्ये ती नसती, पण तुमचा जर फोन हरवला तर तुम्ही तुमचा ईमेल ID टाकून दुसऱ्या फोनमध्ये जरी ओपन केलं तरी तुमचे गुगल ड्राईव्ह मार्फत तुम्हाला सर्व फोटो वगैरे भेटतात. त्याला आपण व्हर्च्युअल, म्हणजे चांगलं उदाहरण सांगितलं मी व्हर्च्युअल मेमरीचं कोणतं? गुगल ड्राईव्ह. गुगल ड्राईव्ह लक्षात ठेवायचं. त्यानुसार तुम्हाला कळेल की ऑनलाईन मेमरी असते पूर्णपणे व्हर्च्युअल मेमरी म्हणतो. खूप मोठी मेमरी असते. तुम्हाला याचं एक्सटेन्शन पण करता येतं. गुगल ड्राईव्हला काही पैसे देऊन त्याचं एक्सटेन्शन पण करता येतं तुम्हाला. व्हर्च्युअल मेमरीचं फॉर एक्झाम्पल मेमरी कार्ड असेल तुमच्याकडं, 16 GB मेमरी कार्ड आहे, ते तुम्हाला वाढवता येणार आहे का? नाही येणार. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट नवीन मेमरी कार्ड घ्यावं लागेल 32 GB घ्यायचं असेल तर. पण व्हर्च्युअल मेमरी कशी असते? ती फोनमध्ये नसतेच. ती कशी असते? व्हर्च्युअल असते. थोडीशी पैसे पेड करून तिची कॅपॅसिटी तुम्ही वाढवू शकता. लक्षात ठेवा, याला म्हणतो आपण व्हर्च्युअल मेमरी. तर काहीच इतक्याच कन्सेप्ट होत्या. एक्झामच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या आहेत. एक्झामला याच्यातील एक तरी कन्सेप्ट येईल याची मी होप धरतो. आणि हे व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा ॲडव्हान्टेज होईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.